नमस्कार मित्रांनो, तू चाल पुढे या मालिकेत नेहमीच नवनवीन ट्विस्ट येत असतात आणि त्यामुळे ही मालिका अतिशय लोकप्रिय आहे। तर या मालिकेत आपल्याला आता खूप मोठा असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे। शिल्पीने विद्युत सोबतचा आपला हस्ता खेळता संसार स्वतःच्या हाताने मोडला आहे। या घटस्फोटाच्या केस दरम्यान मुलाच्या म्हणजे संजूच्या कस्टडीवरून दोघांमध्ये चांगलेच वाद निर्माण झालेले आहेत। आता अखेर सगळे पुरावे पाहता कोर्टाने संजूचा ताबा त्याच्या बाबांकडे म्हणजे विद्युतकडे दिलेला आहे। तर शिल्पी ही संजूची आई असल्याने तिला आठवड्यातून एक दिवस काही तासांसाठी संजूला भेटता येईल असा आदेश देखील कोर्टाने दिलेला आहे। आणि याचाच राग मनात धरून शिल्पीने अश्विनी आणि तिच्या मुलींना देखील एकमेकींपासून दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे। घटस्फोट घेतल्यानंतरही विद्युतचे शिल्पीवरील प्रेम अजिबात कमी झालेले नाही। तो सतत तिला एकत्र पुन्हा राहण्यासाठी समजवण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र शिल्पी आता स्पष्टपणे नकार देताना दिसत आहे। शिल्पी परत येणार नाहीत हा तिचा निर्णय आता तिने सांगितलेला आहे। घटस्फोटानंतरही चुकून शिल्पी आणि विद्युत एकमेकांजवळ आले होते, यामुळे आता शिल्पी पुन्हा येणार असल्याचा कयास बांधला जात आहे। याच गोष्टीचा फायदा घेऊन शिल्पी आता विद्युत अश्विनी आणि संपूर्ण कुटुंबाला स्वतःच्या तालावर नाचायला भाग पाडणार आहे। या मालिकेतील नेमका हा ट्विस्ट तुम्हाला आवडला का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। आपल्या लाडके यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।